नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेस किचन मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण एक स्ट्रीट फूड डिश बनवणार आहोत. मुंबई पुण्याच्या चौकामध्ये जी अवेलेबल असते तिचं नाव आहे अंडा भुर्जी. खूप स्वादिष्ट डिश असते ही. तर मित्रांनो, चला रेसिपीला सुरुवात करूया. मित्रांनो, अंडा भुर्जी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो. इथे आपण 4 अंडी घेतलेली आहेत, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे, 2 चमचे आपण काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. ही जास्त तिखट नसते, कलरसाठी आपण यूज करणार आहोत. 3 मिरच्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ, 1 कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, 3 टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून. आपण नॉर्मली जेवढा कांदा असेल त्याच्या 1.5 ते 2 पट आपण टोमॅटो घेतलेला आहे. इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे बारीक, एकदम बारीक करून, आणि तेल. मित्रांनो, मी गॅस ऑन करतो आणि आपण 2 ते 3 चमचे यामध्ये तेल ऍड करत आहोत. आता मी 2 ते 3 चमचे मी तेल ऍड केलंय. तेल गरम झालं की यामध्ये मी मिरची ऍड करून मस्त फ्राय करून घेऊया मिरची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मिरची हलकीशी मी भाजून घेतलेली आहे. कंप्लीट भाजली नाही याला, कारण आपण आता यामध्ये कांदा ऍड करणार आणि कांद्यासोबत सुद्धा मिरची पुन्हा भाजली जाईल, म्हणून थोडीशी तेलात परतून घेतली. आता मी यामध्ये कांदा ऍड करतो. मी गॅस बारीक करतो आधी. तर कांदा ऍड करण्यापूर्वी मी गॅस बारीक केलाय. कांदा आपण हलका गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता मी जस्ट त्याला फ्राय करून घेतो. कांदा थोडासा मी तेलामध्ये जस्ट फ्राय करून घेतलाय, अजून तो भाजलेला नाही आहे, थोडासा नरम झालाय. तर यामध्ये आता मी आपले मसाले ऍड करतो, म्हणजे ते कांद्यासोबत प्रॉपर भाजले जातील. आपण 1 चमचा हळद घेतलेली, तर हळद ऍड करतो. 2 चमचे आपण काश्मीरी मिरची पूड घेतलेली, तर मी मिरची पूड ऍड करतो. 1 चमचा पावभाजी मसाला घेतलेला, तोही मी ऍड करतो. पावभाजी मसाल्याने मस्त चव येते आपल्या भुर्जीला. आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे मी चवीनुसार, पण जेव्हा आपण टोमॅटो ऍड करू तेव्हा आपण मीठ ऍड करूया, म्हणजे टोमॅटो लवकर तो हे होतो. आता मी या सगळ्या मसाल्यांना आणि कांद्याला प्रॉपर मिक्स करून घेतो. तर तुम्ही बघू शकता आपला कांदा एकदम बारीक, तुम्ही बघू शकता एकदम नरम झालेला आहे हा. तर एकदम स्ट्रीट फूड स्टाईलमध्ये आपण बनवत आहोत. एकदम फास्ट. स्ट्रीटवर जे स्टॉल असतात त्यांच्याकडे तितका वेळ नसतो खाणाऱ्या, आणि जे खायला येतात त्यांच्याकडे तितका वेळ नसतो. खूप फास्ट बनवतात ती लोक. तर 5 मिनिटात तुमची अंडा भुर्जी रेडी करून देतात ते. तर आपला कांदा रेडी झालेला आहे. तर यामध्ये आता आपण टोमॅटो ऍड करतोय मी, आणि टोमॅटो ऍड केल्यानंतर चवीनुसार मीठ ऍड करतो. तर मिठामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. तुम्ही बघू शकता तेलही थोडं आपण यूज केलेलं आहे, कारण आपण स्ट्रीट फूड स्टाईलमध्ये बनवत आहोत. तर ते प्रॉपर तेल वगैरे यूज करतात, मस्त चमचमीत लागते मित्रांनो. तर हे मिश्रण मी टोमॅटो आणि कांदा पुन्हा प्रॉपर मिक्स करून घेतो. गॅस मी थोडा मीडियमवरच ठेवलेला आहे आता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा एकदम स्मॅश झालेला आहे, हा परफेक्ट मिक्स झालेला आहे. हे बघा, परफेक्ट याची मिश्रण झालेलं आहे. आता यामध्ये आपण आपली 4 अंडी मी फोडून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, इथे मी तुम्हाला दाखवतो. अंड फोडून मस्त त्याला प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे मी याला फेटून. आता हे आपण आपल्या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणात ऍड करूया. तर आपल्याला हे कंटिन्युअस आता हलवत राहायचं आहे, म्हणजे हे कांदा आणि टोमॅटोच्या पेस्ट बरोबर प्रॉपर अंड मिक्स होणार. आणि गॅस आता आपण बारीक करणार आहोत. फास्ट गॅस असेल तर ती अंड्याचे पोळीसारखी एकदम लगेच हे होईल, ड्राय होईल. तर ते आपण प्रॉपर असं गॅस बारीक करून मी आता याला प्रॉपर मिक्स करून घेतो. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही बघू शकता मी याला प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे, आणि किती ड्राय झालेली आहे आणि एकदम मोकळी झालेली आहे ही, एकदम स्टॉलसारखी एकदम परफेक्ट झालेली आहे, आणि सुगंध खूप सुंदर सुटलेला आहे. तर यामध्ये आता आपण कोरिएंडर ऍड करू, म्हणजे आपण कोथिंबीर बारीक करून घेतलेली. तर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ऍड करतो. खूप सुंदर सुगंध येतो कोथिंबीरीचा, आणि प्रॉपर अरोमा येऊन टेस्ट सुद्धा खूप मस्त वाढते त्यामुळे, कोथिंबीरीमुळे. तुम्ही बघू शकता. आता या कोथिंबीरला मी प्रॉपर मिक्स करून घेणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता मस्त कोरिएंडरने पण मिक्स करून घेतलेली आहे आणि एकदम स्ट्रीट फूड स्टाईल, एकदम स्टॉल साईड आपण बनवलेली आहे. हार्डली 10 मिनटं लागली असतील याला बनवायला. खूप फास्ट झालेली आहे ही आणि चवीला पण खूप सुंदर आणि एकदम मस्त लागते. सुगंध तर अप्रतिम सुटलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही आपण मस्त गरम गरम बटर पावला बटर लावून त्याच्यासोबत सर्व करू शकतो किंवा आपण ब्रेड यूज करू शकतो. तर आता इथे पाव नाही आहे, तर ब्रेडला मस्त मी ब्रेड गरम करून ब्रेड सोबत मी ही पावभाजी सर्व करतो. तर मित्रांनो, आपली स्ट्रीट फूड स्टाईलमध्ये अंडा बुर्जी रेडी झालेली आहे. खूप सुंदर चविष्ट लागते आणि खूप सुंदर सुगंधही येतोय मित्रांनो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही केकेस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.